जगातली सगळ्यात सोपी आणि पटकन होणारी पावभाजी करूया. तर एका कुकरच्या शिट्टीमध्ये आपल्याला ही पावभाजी करायची आहे. तर इथं मी ना अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेल कुकरमध्ये घालायचं आणि छान असं तापवून घ्यायचं. आता या तापलेल्या तेलामध्ये मी मध्यम आकाराचे 2 कांदे चांगले चिरून घेतलेत, बारीक चिरून घेतलेत. तर पहिल्यांदा बारीक चिरून घेतलेला हा कांदा घालून परतून घेऊया. आता हा कांदा छान असा शिजला की त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. कुकरमध्ये अगदी पटकन आणि एकदम चविष्ट मस्त अशी पावभाजी तयार होते. आता हे बघा, हे साहित्य छान लालसर होत आलं की त्यामध्ये इथं मी टोमॅटो घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे 5 टोमॅटो असे चिरून घेतले. तर हे टोमॅटो घालून घ्यायचे आणि त्यासोबतच तुम्हाला दाखवते मी, हा एवढ्या आकाराचा 1 टोमॅटो आहे. अगदी लहान नाही आणि अगदी मोठाही नाही. तर त्यापैकीच एका टोमॅटोचे असे तुकडे करून याची प्युरी तयार करून घेऊया. आता यामध्ये ओले मटार, आता सीझन आहे, मटार मिळतात म्हणून मी हे ताजे मटार वापरलेत. जेव्हा नसतील ना तेव्हा मार्केटमध्ये मिळणारे मटार वापरलेत तरीही चालेल. हे बघा, ह्याचा 1 वाटी मटार घालून घ्यायचे. आता चिरून घेतलेला फ्लॉवर घालून घेऊया. त्यानंतर अगदी 1 मध्यम आकाराची सिमला मिरची चिरून घेऊन घालायची. भाज्या खूप बारीक चिरायची काही गरज लागत नाही. अगदी मध्यम आकाराचं चिरल्या ना तरीही आपली पावभाजी एकदम छान होते. त्यामुळं 2-2 वेळा एकदा शिजवून घ्या, एकदा स्मॅश करा आणि पुन्हा एकदा शिजवा, हा व्यापच होणार नाही. अगदी कमीत कमी मेहनतीमध्ये पटकन अशी ही पावभाजी तयार होते. आता मध्यम आकाराचे 3 बटाटे साल काढून, म्हणजे स्वच्छ धुवून साल काढून पाण्यामध्ये ठेवलेले होते. तर हे बटाटे आता घालूया. आणि विकतच्या पावभाजीमध्ये रंग वापरलेले असतात. तर आपल्याला नॅचरल कलर यावा आणि पावभाजी आपली पौष्टिकसुद्धा व्हावी म्हणून आपण इथं 1 मध्यम आकाराचं बटर कट करून घालून घेतो. आता हे बीट घालून घ्यायचं. त्याचा रंग तुम्ही बघालच, मस्त असा पावभाजीला रंग येतो. कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरावा लागत नाही. आता ह्या भाज्यांना वाफ यायला लागली की नाही की आपण तयार करून घेतलेली ही टोमॅटोची प्युरी ती घालून घेऊया. आता आपण सुरुवातीला टोमॅटो वापरलेला आहे, पण तो टोमॅटो शिजल्यानंतर छान असा मिळून येतो आणि ही जी प्युरी आहे ना ही फोडणीमध्ये छान मिळते आणि मग त्याचा जो स्वाद आहे तो एकदम वेगळा आणि मस्त असा येतो. म्हणून टोमॅटोचे तुकडे आणि प्युरी असं दोन्हीही थोडंसं वापरूया. बघा, मस्त अशी भाज्यांना वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपण फक्त भाज्या बुडतील एवढंच पाणी घालून घेणार आहोत. फार पाणी घालायचं नाही, कारण पाणी जास्त झालं ना तर भाजी जी आहे ती चोथा पाणी होण्याची शक्यता असते. मग आपल्याला मिळून याविषयी वाटते ना, तर हे बघा, फक्त भाज्या बुडतील एवढं पाणी घालायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता चवीनुसार लाल तिखट घालूया. तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल ना तेवढं तिखट घालून घ्यायचं. नाहीतर यामध्ये थोडासा बेडगी पावडरचा वापर केलात ना तरीही चालेल. आता आपण अगदी मंद आचेवरती याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. गॅस अजिबात मोठा करू नका, कारण गॅस मोठा केला तर भाज्या व्यवस्थित शिजणार नाहीत. तर बारीक गॅसवरती आपण याच्या आता शिट्ट्या करून घेऊया. तर आता बघा, शिट्ट्या होऊन कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता आपण हा काढून घेऊयात. बघा किती छान मस्त अशी भाजी शिजली की नाही. एक संध छान भाजी शिजवून तयार झाली.
आता काय करायचं तर आपल्याला याच्यामध्ये थोडे अजून मसाले घालायचे, तर ते मसाले घालून घेऊया. आता पुन्हा एकदा गॅस सुरूच आहे आणि त्यामध्ये आपण 1 चमचा पावभाजी मसाला घालून घेऊया आणि आता घालूया अर्धा चमचा गरम मसाला. तर आता छान अशी आपली भाजी मसाले वगैरे सगळं घालून तयार झालेली आहे, शिजलेली पण आहे. आता पावभाजी स्मॅशरच्या साह्यानं एकदा फक्त हलक्याशा हाताने ही आपण एकसारखी एकजीव करून घेऊयात. बघा, अगदी 15 मिनिटाच्या आत मस्त चमचमीत अगदी हॉटेलमध्ये मिळती ना तशी रंगतदार पावभाजी तयार होती. आता पावभाजी छान अशी मस्त एकसंध रंगतदार आणि चविष्ट तयार झालेली आहे. आता ना आपल्याला फक्त यामध्ये 1 चमचा बटर घालायचं आणि छान अशी शिजवून घ्यायची. या स्टेपला आपण जेव्हा बटर घालतो ना तेव्हा त्याची चव अतिशय छान येते, मस्त अशी बटरची टेस्ट उतरते. तर आता याच्यासोबत खाण्यासाठी मी पाव भाजून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करून घ्या. आता तुम्हाला पावभाजीला बटर लावण्याची एक ट्रिक सांगते. जेव्हा केव्हा आपण पाव भाजताना बटर लावतो ना तर त्यावेळी काय होतं तर हे बटर तव्यावरती लगेच करपतं, जळतं. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं तर 1 चमचा बटर घ्यायचं आणि 1 चमचा आपण जे स्वयंपाकाला तेल वापरतो ना ते तेल घ्यायचं. दोन्हीही छान फेटून एकत्र करायचं आणि नंतर कसे पाव भाजायचे लगेच दाखवते. तर आता तवा तापत ठेवलेला आहे. तापलेल्या तव्यावरती एकत्र केलेलं तेल आणि बटर असं घालून घ्यायचं आणि हे बघा त्यावरती असे पाव लावायचे. मस्त स्वाद येतो, पाव छान खरपूस भाजले जातात. एकदा फक्त अलटपलट करायचे. खूप सारं बटर किंवा तेल आपल्याला वापरावं लागत नाही आणि असे कितीही पाव तुम्ही अगदी झटपट भाजू शकता. तर आता पाव भाजून झालेले आहेत. तर मस्त भाजलेले हे पाव आणि आता ना भाजी सर्व करूया. हे बघा एकदम चविष्ट गरमागरम आणि फक्त कुकरच्या एका शिट्टीमध्ये होणारी ही पावभाजी तयार आहे. तर या मंडळी माझ्यासोबत पावभाजी खायला.